अत्यंत समस्त हेदोडे ग्रामवासियांना आनंद होत आहे। एक आनंदाची गोष्ट आहे। आपण बघत आहात हा जो आता रस्ता आहे, या रस्त्याचं आत्ताच काम पूर्ण झालेलं आहे आणि हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे। जवळजवळ 163 मीटरचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता गेली 18 ते 20 वर्षापासून रखडलेला होता। कारण आपण बघता ह्या आजूबाजूला रिझर्व फॉरेस्ट एरिया आहे, हे रिझर्व फॉरेस्ट आहे आणि फॉरेस्टमधून रस्ता जात असल्याने जरी जुनी पायवाट असली तरी इथं पक्कं बांधकाम रस्त्याचं करता येत नव्हतं। मग आपले या सत्तरी आणि तालुक्यातील वाळपई मतदारसंघाचे आमदार आणि आरोग्यमंत्री, त्याचप्रमाणे फॉरेस्ट खात्याचे मंत्री माननीय श्री विश्वजित उर्फ बाबा राणे यांनी, त्याचप्रमाणे त्यांच्या धर्मपत्नी परिये मतदारसंघाच्या आमदार डॉक्टर सौ देविया राणे या फॉरेस्टच्या अध्यक्ष आहेत महामंडळाच्या, या दोघांच्याही पुढाकाराने हा इथं रस्ता आता होऊ घातलेला आहे। म्हणजे जवळजवळ झालेलाच आहे आणि हा रस्ता झाल्याने तमाम ग्रामवासियांना म्हणजे हेदोडे गाव, नानेली, कोपर्डे, ठाणे पंचायतीतील सगळे गाव, पाली, नानेली, रिवे, गोळावली, चरवणे, हिवरे वगैरे, त्याचप्रमाणे इकडे म्हावशी पंचायत, ठाणे डोंगुर्ली पंचायत आणि नगरगाव पंचायत, या तीनही पंचायतींना जोडणारा हा असा रस्ता आहे। या रस्त्याचं बांधकाम न झाल्यामुळे किंवा तो कच्चा असल्याने अनेक रहदारी इकडनं होत नव्हती, पण बाबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाची वचनपूर्ती केली आणि एक प्रकारचं विकासाचं हे जे जाळं आहे ते अजून घट्ट विणत गेलेले आहेत आमचे आमदार आणि मंत्री विश्वजित राणे। त्यांच्या कृपेने हा रस्ता बनलेला आहे, पक्का झालेला आहे। याच्यामुळे शाळेतील विद्यार्थी, त्याचप्रमाणे कामाला जाणारे नोकरदार वर्ग आणि इतर रहदारी करणारे बाकीचे ग्रामवासी यांना भरपूर फायदा झालेला आहे। 163 मीटरचा हा रस्ता आहे। नमस्कार, सध्या आम्ही हेदोड्या रस्त्याचेर आसा आणि ह्यो रस्तो जो आसा तेजें काम सध्या पूर्ण जालेलें आसा। आमकां खबर आसतली की ह्यो रस्तो जावपाक जाय, ताका लागून गेल्या कित्येक वर्सां पासून लोकांची जोरदार मागणी आसली आणि ह्यो रस्तो आसा तो वन खात्याच्या म्हणजे अभयारण्य क्षेत्रांत येयल्ल्या कारणान ह्या रस्त्याक मान्यताय मेळनासली। मात वाळपे आमदार विश्वजित राणे आणि परिये आमदार दिव्या राणे यांच्या प्रयत्नांनी ह्या रस्त्याक अखेर मान्यताय मेळोन 2 महिन्यां पयलींच ह्या कामाची पायाभरणी जाल्ली आणि रस्त्याच्या कामाक सुरवात जाल्ली आणि आयज ह्यो रस्तो पूर्ण जालेलो आसा आणि वाहतूक खुल्लो केल्लो आसा। ह्यो रस्त्या खातीर एकूण 48 लाख रुपया खर्च केल्ले आसा आणि ह्यो वन खात्याच्या भितरले येता, ताका लागून ह्या रस्त्याक डांबरीकरण करपाक मान्यताय मेळना। मात हांगासर पेवर्स बसयल्ले आसा आणि बऱ्या प्रमाणान हेजें काम केल्लें आसा। ह्या रस्त्या खातीर एकूण 3 पंचायत आसा ती मेळटा, ठाणे पंचायत, नगरगाव पंचायत आणि म्हावस पंचायत। तशेंच हांगाचे जे लोक आसा तांकां हांगासून वचपाक शॉर्टकट आसा आणि एकूण 3-4 किलोमीटर ह्यो रस्तो आहा तो शॉर्टकट असल्या कारणान जे लोक शाळेक वयता, जशे कामाक वयता तांकां ह्या रस्त्या खातीर खूब फायदो जातलो आणि वेळ सुद्दां वाचतलो। तशेंच हांगासर जो रस्तो आसा ते जे गांव आसा तांकां हांगासून बेळगांव सुद्दां वचपाक शॉर्टकट आसा आणि एकूण 65 किलोमिटराचो अंतर हांगासून पालीच्यान वचपाक जाता। ताका लागून हांगाचे जे दळणवळण आसा हेंच्या खातीर ह्यो खूब म्हत्वाचो रस्तो जावन गेल्लो आसा आणि विश्वजित राणे आणि दिव्या राणे यांच्यांनी जे लोकांक आश्वासन दिल्लें ते विकासाच्या मार्गासून तेंच्यांनी पूर्ण केलेलें आसा। हेदोड्याच्यान गोमंतक टीव्ही खातीर सपना सामंत।